गुजराती नाश्ता। तर तुम्ही हाय बघू शकतास, हे फाफडा आणि हाय जिलेबी आहे। चांगला काढला आता सोमनाथ, हर हर महादेव। चला, हिरण, कपिला आणि सरस्वती ह्या 3 नदीचो आहे संगम होता। कॉस्टलीस्ट मियाजाकी मैंगो है जो 2.5 लाख रुपए किलो बिकता है। आई शपथ। इसका नाम है हनी ड्यू। हनी ड्यू एकदम हाई स्वीटनेस मैंगो होता है ये, बहुत मीठा रहता है। हाँ, अराउंड 27 TSS इसका। आपने भी खाया? हाँ, मैंने खाया। आमचे हाय मगरी बघून झाल्यात आणि आम्ही आता जातो सनसेट बघू का, सनसेट पॉइंट का है। काठियावाड़ी गुजराती ना? गुजराती है सर। ये सेवैया है, सेवैया, ये भिंडी मसाला, भेंडी मसाला, बैंगन मसाला, ये पनीर भुर्जी, पनीर भुर्जी, शाबाश। ये व्हाइट कड़ी। नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत। तर मंडळी, गुजरातचा आमचा ह्यो दुसरो दिवस हा। काल आम्ही गिर जंगल सफारी करून येलो आणि आज आम्ही जातो सोमनाथ का। तर तयारी वगैरे झाली, आता आम्ही जाणार डायनिंग रूम मध्ये जाणार थंय गुजराती नाश्ता। आणि आज काय आहे ते फाफडा जिलेबी वगैरे हा ते आम्ही खाणार आहोत। आणि त्याच्यानंतर आम्ही सोमनाथसाठी गाडी केली आहे, त्या गाडीने आम्ही सोमनाथ का जाणार, दर्शन वगैरे घेऊन दुपारी हाय जेव घेणार। आणि त्याच्यानंतर हाय तुमका दाखवतंय, हाय क्रोकोडाईल असता नदी आहे आणि हाय लय हे असतात क्रोकोडाईल मगरी असतात, तर ते बघू पण आम्ही जाणार आहोत। खरंच लय भारी आहे हो अनिल फार्म, आम्ही राहिलो होतो। आणि हाय आता चाय वगैरे हे बनवतात, बघतात आहे सर्व पॉकेट आहे, दुधाचं पॉकेट, चायचं पॉकेट, प्लस साखरेचा पाण्यासाठी कितली आहे। तर ह्यांच्यानी हा प्रयोग केल्याने चाय बनवतो अयशस्वी। तर आता हे जास्त वेळ नाही काढत, तुमका दाखवतो गुजराती नाश्ता। आणि जे काल लॉग बघितले नसतात त्यांच्यानी लॉग बघा आमचं गिर जंगलचो, खरंच भारी आहे। असं वाटतं घरी जाऊच नाही, हयच राहायचं असं वाटतं, एवढं ऐसपैस रूम हो बघा, तुम्ही बघू शकता असं लय मोठं रूम हा। तर ह्यांच्याने सर्व ऐसपैस पासारो करून ठेवल्याने। तर आता आम्ही निघतो, चला लेट्स गो सोमनाथ, हर हर महादेव। चला नाश्ता करूचा ना, चला लवकर, हयच खेळत राहशाल, चला चला। तर म्हणजे आता नाश्ता करू आम्ही जातो, जिलेबी फाफडा गुजराती नाश्ता आमचो। आणि हाय नर्सरी पण हा, हे तुम्ही बघू शकता बहुतेक प्रकारचे आंबे आहेत सर्व। तर थंय पण आम्ही संध्याकाळी जाणार आहोत नर्सरीत। सध्या आता नाश्ता करतो आणि सोमनाथ का जाऊन येतो। आम्हीच पहिले येलं वाटतं नाश्ता करू, जबरदस्त नाश्ता आहे। केळी आहेत, त्याच्यानंतर कलिंगड, ये क्या है ये तीनों किसके साथ? हाँ, फाफड़े के साथ खाने का, ओके। और इसके साथ अरे ये है ना खमंग ढोकला, ढोकला है। और ये क्या है? ये फाफड़ी, ये कढ़ी। ये किसके साथ खाने का? इसके साथ। अरे इसके साथ बहुत कुछ खाने का है। हाँ, और ये पोहा है, ओके। जिलेबी फाफड़ी खाएंगे, कलिंगड खाएंगे, मस्त सर्व नाश्ता आहे। आणि मिरची पण फ्राय केलेली आहे, दीपाने मस्त लावता अगदी बटर हा बघा, हो तेवढं बटर लावू शकतास तुम्ही, जाम पण हा, जाम करून टाका तुम्ही। तर मंडळी तुम्ही माझा नाश्ता बघू शकतास, लय हेवी नाश्ता। आणि आजचा एक गुजराती नाश्ता आहे ना, हे कोणती वगैरे गुजराती नाश्ता। तर तुम्ही हाय बघू शकतास, हे फाफडा आणि हाय जिलेबी आहे, ही बघा हे भरलेली जिलेबी आहे, जिलेबी आहे, ब्रेड बटर आहे। फाफड्यासोबत खावसाठी काय काय माहिती आहे काय, ही आहे ह्याच्यासोबत डिप करून खायचा, प्लस हे मिरची आहे, त्याच्यानंतर ही चटणी आहे, हे 2 प्रकारचे चटणी आहेत, हे ह्याच्यात डिप करून खायचे। त्याच्यानंतर हे ढोकळा, त्याच्यानंतर वॉटरमेलन आणि बनाना, कॉफी, चाय हवा आता तर दीपालीने कॉफी घेतल्या ना। आणि पोहे, जे मी काय काय नाही घेतलंय ना ते ह्यांच्यानी घेतले ना, पोहे ह्यांच्यानी काय हयच राहायचा। दीपाली मॅड झाला, मस्त आंघोळ करून यायचा, आहे नाश्ता करायचा, जेवायचा, फिरायचा, झोपायचा, काय काम नाही, झाडू मारूक नको, कपडे धुवूक नको, प्लस भांडी घासूक नको। अक्षरशः 2 दिवस आमचे मस्त जाणार, पैसे खर्च होणार माहीत आहे, पण जा एक सुख म्हणजे नक्की काय असतं त्याचा अनुभव आम्ही आज घेतो। आणि सकाळपासून माझ्या तोंडात ह्याच गाणं, सुख म्हणजे नक्की काय असतं बघा ना, लय टेस्टी आहे। मी आता परत घेतलंय आणि ह्या चटणी सोबत खायचं, ही ग्रीन चटणी आहे, ही बघा
ही ग्रीन चटणी प्लस ही कढी आहे त्यांची. आणि हे पण एकदम सॉफ्ट आहे, हे बघ लगेच तुटतं. हे पण असं कढी सोबत जबरदस्त. पण माका आवडला, हे लय आवडलं. कढी सोबत असल्यामुळे लागत नाही कशाला. हा काय खाता? जिलेबी. म्हणजे जिलेबीवर जोर चढवल्या. तर आमची आता गाडी इली आहे आणि आम्ही आता रवाना होतो सोमनाथसाठी. हर हर महादेव, भोलेनाथ महाराज की जय. जय सियाराम. सोमनाथ जाने के लिए 2 रास्ते हैं. हाँ. एक रास्ता वहाँ से, एक रास्ता ये जंगल का है. तो हम लोग अभी जंगल के रास्ते से जंगल के रास्ते से जा रहे हैं. ओके ठीक आहे. तर जंगलच्या रस्त्याने आता जातो आम्ही. म्हणजे कोण दिखेगा? डियर, हरण वगैरे दिखेगा ना? हरण सब दिखेगा. ओके. तर जातो, बघूया काय असत तर दिसत. आम्ही आहे सोमनाथचं दर्शन घेऊच्या अगोदर आम्ही आहे त्रिवेणी संगम का इलाव. हिरण, कपिला आणि सरस्वती ह्या 3 नदीचो आहे संगम होता. तर थंय पहिलो संगम बघतो आम्ही. तर ऊन तर लय लागतं. हा वाजले आहेत आत्ता 11:15 झालेले आहेत. हाय पण त्रिवेणी संगमच हा, त्यामुळे हाय पण तुम्ही आंघोळ करू शकतास. कुंभमेळ्याक जरी जाऊक नाही भेटला असात म्हणजे ते हे पाय घसरू शकतात हा. तर आमका कुंभमेळ्याक जरी जाऊक नाही भेटला असा तरी आम्ही हाय आता त्रिवेणी संगम का इलव आम्ही. आणि हाय व्हिडिओ बनवता बाबलो. बघू शकतास हे सर्व नदी आहात. आता ही खयची नदी खयची आहे ती माहित नाही आमका. सामने गेट है. ओके गेट पे चले जाएंगे, मंदिर सामने ही है. आप वापस यहाँ पे आ जाना, बरोबर है? हां. आता ही पार्किंग का गाडी ठेवणार आणि आम्ही आतमध्ये सोमनाथ मंदिरात जातो. पण बोलतात आतमध्ये मोबाईल अलाउड नाही. तर बघूया कसं काय ते. तर आता सोमनाथ मंदिरात आम्ही दर्शनासाठी जातो. होय, चांगला काढला आता. सोमनाथ हर हर महादेव. चला. गर्दी आहे आज ना. हैसर काय आता हैसर ना. हर हर महादेव. तर आता आम्ही आतमध्ये एंट्री करतो. आतमध्ये शूटिंग अलाउड नाही वाटतं, पण बघूया. दर्शन घेऊन बाहेर येलो. मोबाईल तर आमका आतमध्ये नेऊक नाही दिल्याने होतो. आणि आता आम्ही मोबाईल कलेक्ट केलो आणि आता बाहेरून आम्ही शूटिंग करतो. तुम्ही आता बघू शकतास सोमनाथचं मंदिर. ह्या बघा, ह्या आहे मंदिर आहे. आतमधून तर लयच भारी आहे. बापरे, हे बघा ह्या मंदिर आहे सोमनाथचं. आतमधून तर लयच भारी. एवढा बाहेरसून सुंदर आहे तेवढाच आतमधून पण सुंदर आहे. पण मोबाईल नेऊक न दिल्यामुळे आमची शूटिंगचे वांदे झाले. पण ठीक आहे, दर्शन आमचं मस्त झालं. अगदी एकदम भारी दर्शन. दुकान दिसल्याबरोबर अमूलचा आईस्क्रीम हवा झाला. तरी ही इली आहे आईस्क्रीम घेऊ. काय घेतास? कोण घेतास काय हे घेतास? तर आता आमची गाडी इली आहे. आम्ही आता रिसॉर्टवर आमच्या जाऊसाठी निघतो. हे चला बसा. चला बसा बसा. लय ते बघ घोळक्यानं. हे बघ घोळक्यान. थांबा जरा. घोळक्यानं हे बघा. हे बघ, हे बघ पूर्ण झुंड आहे त्यांचं. कळप आहे त्यांचं. हो बघा. चला जेव. तर मंडळी आम्ही इलो आता सोमनाथ वगैरे करून त्रिवेणी संगमात आंघोळ वगैरे करून, आंघोळ नाही सॉरी, पाय वगैरे ह्यांच्याने धुतल्याने. आणि मी माझी पापा धुतलंय
आणि आता आम्ही जेवक जातो. जिया दमला माझ्या मांडीवर बसून. खाने में क्या है दोस्त? पंजाबी अरे पंजाबी है आज. हे तर आहे सॅलड हा पहिले. त्याच्यानंतर काय आहे? पंजाबी पनीर. ये क्या है? मिक्स वेज नहीं चना. चना ओके. इसमें क्या है? वेज कोफ्ता वेज कोफ्ता. शाबाश. ये रोटी रहेगा. ये क्या है? दाल तड़का. वाव. त्याच्यानंतर राईस आणि इसमें पापड़ पापड. छास आहे ना? अरे शाबाश. लागली आहे. आणि हय जेवण काय हातात तुम्ही बघू शकता. मी काय काय घेतलंय. पंजाबी आज जेवण हा. गुजराती नाही पंजाबी हा. ह्या कोफ्ता व्हेज कोफ्ता. चपाती आहात. आमरस हा. नंतर हे भरपूर सॅलड हा. काकडी गाजर बीट टोमॅटो. त्याच्यानंतर हे पनीर टिक्का हा. हे ग. त्याच्यानंतर चना मसाला हा. भात आणि दाल तडका. तर असा पंजाबी जेवण हा आज. आणि ताक. रोज ताक असतं. ताक असता रोज. आणि आमरस. तर आता मी सुरुवात करतोय चपातीपासून. चपाती आणि पनीरची भाजी माझी फेवरेट. तर मी आता चपाती आणि पनीरची भाजी घेत आहे. पनीरचे पीस लय मोठे आहेत ना. सोबत गरमी जास्त वाढली म्हणून काकडी. म्हणजे आमचा जेवण वगैरे झाला. भरपूर जेवलो आम्ही आणि आता आमच्या रूमवर जातो आम्ही. हे बसताच काय आता. चला तर मंडळी आम्ही आता जेवण हय आराम केलं. अनिल फार्म आम्ही पूर्ण फिरणार आहोत. कारण त्यांची नर्सरी वगैरे हा आंब्यांची. तर ती पण बघणार आहोत. प्लस ह्यांचे असे आता ह्यो रूम हा. तसेच ह्यांचे अजून रूम आहेत. ते पण तुमका दाखवणार आहोत. त्यांचं गार्डन दाखवणार आहोत. आणि हय नदी आहे बाजू. आणि त्या नदीत मगर वगैरे आहेत. क्रोकोडाईल आहेत. तर ते पण बघू जाणार आहोत. गार्डन हा. तर सर्व तुमका आता दाखवतो. हा हे बघ मशरूम. एका मशरूमची हे पण रूम आहेत. हे पण रूम बघू हवे आपण. आंबा. पहिले नर्सरीत जाऊया आपण. तर मंडळी हा अनिल फार्म हा. आई शपथ लय मोठा. आणि हाय काय खारुताई. पक्षी प्राणी वगैरे लय दिसतात. आणि हय मोठा मोठा अजून बांधणार आहेत ते. म्हणजे किती बांधणार आहेत. लय मोठा बाबा अनिल फार्म. आमचे 2 दिवस कसे गेले समजलाच नाही आमका. आम्ही इलव अनिल फार्म्स एक्झॉटिक मँगो व्हरायटी कलेक्शन. बापरे हे कसला कलेक्शन आहे यांचा. फ्लावर नाही ते कलमांची आहे. हापूस नाही सॉरी. लय मोठा आहे यांचा अनिल फार्म. पण हे आता आपल्या कोण सांगत माहिती. कोणतरी बघ त्यांचं. नाही तर आपल्या काय समजणार. गोल गोल फिरत राहो हायसून थय. अरे अच्छा वो आप आ गए. ये मैंगो म्यूजियम क्या है? मैंगो म्यूजियम यहाँ पे अनिल फार्म्स में हमने 300 से भी ज़्यादा मैंगो वैरायटी का कलेक्शन किया हुआ है. बाप रे. और ये पूरा हमने एक म्यूजियम जैसा बनाया है कि जहाँ पे आपको लाइव अगर आप सीजन में आते हो तो काफ़ी सारे अलग अलग टाइप के मैंगोज आपको देखने मिलेंगे. देखने मिलेंगे या खाने मिलेंगे? अगर राइपनिंग सीजन है तो आपको खाने भी मिलेंगे. टेस्ट भी कर सकते हैं. ओके ओके. तो इसमें आपके पास 5 ग्राम से लेके 5 किलो तक का एक फ्रूट इस तरह के वेरायटी मैंगो 5 किलो का मैंगो. बिल्कुल बिल्कुल. आई शपथ. म्हणजे एक खाला आमका भेटलो आमका बस झाला. मैं अभी देखने के लिए मिलेगा क्या 5 किलो वाला? अभी उतना बड़ा तो नहीं होता है क्योंकि अभी जस्ट फ्लावरिंग का सीजन था. ओके. बट कुछ रेड कलर्ड मैंगोज और कुछ थाईलैंड के पॉपुलर वेराइटीज अभी हम देख सकेंगे. ओके ओके चलो ठीक है देखते. बहुत सारे वेराइटीज होते हैं. ऑल ओवर वर्ल्ड 2000 से भी ज्यादा वेराइटीज है. इसमें ज्यादा मिठास वाला कम मिठास वाला मैंगो हम लोग को पता है कि साल में एक ही बार आता है. बट कुछ वेराइटी 3 बार भी आते हैं. अरे बाप. तो ऐसे जिसको 12मासी आम बोलते हैं तो वो भी कलेक्ट किए हुए हैं. फिर मैंगो में आपको हापूस. हमारा हापूस आता है क्या देवगढ़ का कोपन का? बहुत अच्छा आता है यहाँ पे भी. आता है यहाँ पर. कमर्शियल फार्मिंग नहीं होता है. हाँ कमर हाँ ऐसा कर सकते हैं उसको. हाँ कर सकते हैं करो. जी जी जी. प्लांट भी बनाते हैं और केसर मैंगो के भी प्लांट्स बनाते हैं जो यहाँ का पॉपुलर वेराइटी है. ओके ओके. हाँ केसर गुजरात का जूनागढ़ का तो केसर तो फेमस ही है. मुझे पसंद है. ओरिजिन है गिर केसर का. यहाँ से आगे एक गांव है वंथली. वहाँ पे केसर का बर्थ प्लेस है. ओके. हे बघ काय
अरे हे बसूसाठी पूर्ण झाडांचा आहे ग्रीन हट है ये। हा इसमें बहुत मधुमक्खी आता है। बापरे ए चावतीला तुमका ये अभी नहीं होता है, मतलब आपको 10-11 बजे आप आओगे तो पूरा मधुमक्खी होगा। तो बाहर आपको धूप है, आप इसके अंदर बैठो आराम से, 2-3 डिग्री ठंडा रहेगा। हा हा अरे वाटतं तू झोप भावी उशी बिशी ठेवलेली आहे झोपून देतो जिया आमचे आज पर्यटक वाटता आंबे हवी तुका खाऊ होय चल चला मग बसून काय करतास क्रोकोडाईल बघू जाऊची आहे ना जिया पण मी नाही आहे ना. कशाक नाही ना घाबरतस का तू अरे तू आहे. कुछ नए वेराइटीज जो है हाँ। वर्ल्ड्स कॉस्टलीस्ट मैंगो वगैरह वो देखते हैं, और कुछ फ्रूटिंग है वो देखते हैं अपन। ओके ओके चल हा कुठला आहे बनाना मैंगो। बनाना मैंगो आई शपथ ये इससे भी बड़ा होता है क्या हाँ और बड़ा होगा, अभी तो छोटा ग्रोथ स्टेज पे है, हाँ हाँ ओके ओके अभी जस्ट हाँ बनाना सारखा लय लांब आहे आई शपथ इसका गुटली एकदम पतला होता है। हाँ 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 रेड वाला आम ये वर्ल्ड्स कॉस्टलीस्ट मियाजाकी मैंगो है जो 2.5 लाख रुपए किलो बिकता है। आई शपथ तो आप न्यूज में काफी बार देखा होगा हाँ, हाँ, कि हाँ, 2.5 लाख रुपए किलो वाला आम, लेकिन यहाँ पे हमने इसका पूरा इन्फॉर्मेशन दिया है। ओके। ये 2.5 लाख सिर्फ उसका जब भी पहला नीलामी होता है, फर्स्ट ऑक्शन, सिर्फ तभी बिकता है। हाँ वो हमारा हापुस आम का पेटी Yes. कैसे पहले 10,000 में जाता है हाँ, हाँ। 20,000 में जाता है उसके बाद तो सस्ता होता है हाँ, तो वो ऐसा है ये भी जब रिटेल में सेल होता है तब 1,000 से 10,000 में बिकता है। तो किलो में हाँ, तो वो भी काफी महंगा है। फिर भी महंगा है जी, एक उसका- 1,500 रुपए किलो अपन खातो 80 रुपए किलो हाँ दशेरी जी, ये वाला तो आई शपथ ये देखो महंगा वाला आम हाँ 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 बा लाल वाला है हा बघ थोडासा लाल झाला. हे हात लावून नको तो महागायचा आंबा मिया जाफी हे बघा मिया जाफी आंबो पूर्ण लाल होणार नंतर मियाजाकी। ओके अरे ये कौन सा आम है ये बारी 4 मैंगो है, बांग्लादेश का वेराइटी है। बाप रे बहुत अच्छा फ्रूटिंग लगता है और 400-500 ग्राम तक इसका साइज होता है। 400 म्हणजे अर्धा किलो पेक्षा मोठा असा हे बघा बांगलादेशचो आंबो ये देखो, ये थोड़ा ना दशहरी जैसा है ना हाँ दशहरी से बहुत अलग है। इसका नाम है हनी ड्यू, हनी ड्यू एकदम हाई स्वीटनेस मैंगो होता है ये। बहुत मीठा रहता है हाँ अराउंड 27 TSS इसका आपने भी आता है। खाया हाँ मैंने खाया है। इसलिए बता रहे जी, ओके जी, जी। बहुत हाई स्वीटनेस मैंगो। मुझे शायद हमको लगता है कि मई महीने में आना पड़ेगा इधर हाँ मई महीने में आप आओ तो बहुत मजा आएगा। आम खाने के लिए मिलेंगे बिल्कुल बिल्कुल। ये सब व्हरायटी के पर्पल पिंक रेड व्हाईट पण आहेत अरे ऑरेंज ते बाकी व्हाईट बीट बघितलेले आहेत हे ऑरेंज फर्स्ट टाइम बघितलं ना ह्याच्यात हे बघ हाँ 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 अगर फ्लेवर का बात करते हैं, मैंगो में कितने फ्लेवर्स हो सकते हाँ, हैं, हाँ, हाँ। तो यहाँ पे हमारे पास नींबू शरबत का फ्लेवर वाला मैंगो है, आई शपथ लेमन जेस्ट मैंगो, जो अमेरिका का नंबर 1 टेस्टिंग मैंगो है, बेस्ट टेस्टिंग मैंगो। अरे बाप रे उसके अमेरिका बाद का आपका पाइनएप्पल फ्लेवर मैंगो है, कोकोनट फ्लेवर्ड मैंगो है। लेकिन ये कहाँ के है ये यूएस के कुछ वेराइटीज है, ओके और दूसरे भी थाईलैंड और इंडोनेशिया साइड के कुछ वेराइटी है जो गुआवा फ्लेवर्ड मैंगोज है। तो ये इस गुआवा। तरह के अलग अलग फ्लेवर प्रोफाइल वाले मैंगोज का भी मैंगो है। ओए इसमें शपथ। छोटा छोटा गुलाबी आम आएगा और बंचीज में लगेगा। आई शपथ हे बघ स्ट्रॉबेरी सारखे हा तसेच आहेत ना गोल ये गोल देखिए, इसमें इतने सारे ये सभी आम इसमें ये पकड़ के रखेगा, हाँ हाँ ये तो रहेगा ठीक पकने है पे गुलाबी हो जाएगा। ओके ये अरुणिका है, अरुणि। ये टमाटर जैसा रेड हो जाएगा पूरा। हाँ हो रहा है शुरू हो गया है जितना लाल धूप लगेगा उतना रेड कलर पकड़ेगा। ओके आंबे काढले जी पडले पडले होते हाँ हाँ हे बघ किती आंबे आहेत ते उसकी कैपेसिटी के हिसाब से अभी भी कम है, हाँ। और ज्यादा दे सकता है वो आम, लेकिन ओके। अभी उसका एज ज्यादा नहीं है। हाँ, हम लोग हाँ। डेमो के लिए ये फ्रूट्स रखे हैं कि कोई फार्मर आता है तो फ्रूट देख सके, नहीं तो इसको पहले 3-4 साल ग्रो होने देना है, फिर प्रोडक्शन लेना। ब्लैक कलर का मैंगो, म्हणजे इसके पत्ते भी ब्लैक हाँ, ओके और मैंगो भी ब्लैक और मैंगो भी ब्लैक। खाने के लिए कैसा रहेगा खाने में अभी मैंने भी टेस्ट नहीं किया है, अभी देखते हैं इसमें। हाँ नया है ये अभी एकदम नया वेराइटी है। इकडे पण आहे तो ब्लैक मैंगो अंदर से येलो होता है या ऑरेंज होता है, लेकिन उसका बाहर का स्किन आपका ब्लैक ब्लैक रहेगा वेराइटी है। थाईलैंड में एक्चुअली इसका ओरिजिन ताइवान में हुआ है, ताइवान और ये 800-900 ग्राम का एक फ्रूट होगा। ऑलरेडी आप देख सकते हो कि हाँ। काफी बड़ा साइज हो गया है, ओके। जबकि अभी सब सीजन का स्टार्टिंग है। इसका नाम है किंग ऑफ चकापात, किंग ऑफ किंग चका ऑफ चकापात या यूएन मैंगो भी इसको बोलते हैं। और ये ताइवान का ओरिजिन है, इसका पूरा रेड कलर हो जाता है, स्वीटनेस भी अच्छा है, और 2.5 किलो का होता है ना नहीं ये 800-900 ग्राम 800 म्हणजे 1 किलो के अंदर वाला। हाँ 2.5 किलो में नूरजहां मैंगो है, वो देखना है कौन सा है
उसमें अभी तक फ्लावरिंग ही आया है. अरे बाप, उसमें फ्रूट आने में और टाइम लगेगा. लय प्रकारचे आंबे आहेत हे तुम्ही बघू शकता. ही सर्व झाडा हत असं ते सांगत होते. हे बघा आंबे पण लय लागलेले आहेत, वेगवेगळे आंबे आहेत. हे बघा हे बनाना आहे ना? नहीं, ये बनाना नहीं है, लेकिन ये थाईलैंड का नामडोकमई है. वहाँ का कमर्शियल मैंगो वेराइटी है. बापरे, थायलंडचा. आणि हा इकडे आम्ही बघतो थायलंडचे आंबे. वाटतं काय थायलंडचा आंबो बघतो म्हणून? आई शपथ. व्हिडिओ मध्ये बघतो ते इंस्टाग्रामला लांब असतात. हा लांब असतात आणि मसून कापतात आणि स्पून ने कैसा आता है, उसका नाम सुपर क्वीन है. सुपर क्वीन. सुपर क्वीन वो भी है अपने पास, वो यहीं पे है. उसका आम अभी छोटा सा है और उसकी गुठली एकदम पतली पतली रहते हैं. हाँ ऐसा घुमा के वो निकलते हैं ऐसा. वैसे भी करते हैं काफी. ओके ओके. वो उसका पेड़ सामने ही है, लेकिन अभी छोटा है. हाँ. क्या नाम उसका है आम का? उसका नाम सुपर क्वीन, गोल्डन क्वीन, इस तरह. सुपर क्वीन, गोल्डन क्वीन. हाँ ये आम. ये देखो, ये आधे किलो से 1 किलो तक का इसमें आम लगता है. हाँ. फिर वो जो वीडियो में वो एकदम बड़ा आम कट करते हाँ हैं, वही वो वही ये वही. वाला ही है. ये वैसे ही होगा. ओके ओके. ये थाईलैंड का 12मासी आम है. 12 म्हणजे 12 महीना आता रहता है. हाँ, मैंगो में 12मासी मतलब वो साल में 2 या 3 बार आएगा. 3 ऑफ बार. सीजन में आपको आम खाने मिलेगा. ओके. तो इसमें आप देख सकते हो कि ये या. बड़ा आम है. हम्म. ठीक है. उसके बाद आपको मीडियम साइज का भी आम देखने मिलेगा इसी में. और यहाँ पे अभी भी इसमें नया फ्लावरिंग आ रहा है. ओके ओके. हाँ आ रहा है. तो सभी स्टेज आपको एक साथ देखने मिलेंगे. हे चला लवकर खावा जाऊसा आपल्या. तर हा छोटा गार्डन हा. आणि दुसरा म्हणजे हे पक्षी लय आहेत. हे बघ तुम्ही का आवाज असा एवढा पक्ष्यांचा आवाज येत ना भारी. म्हणजे तुम्ही हे बसू शकतास आणि हे पक्ष्यांचे आवाज वगैरे ऐकू शकतास, पक्षी बघू शकता तुम्ही. मुलांसाठी तर भारीच हा आणि मोठ्यांसाठी पण भारी. हे बघा हे पूर्ण आतमध्ये पण गार्डन हा. हा माडाची झाडा पण आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता पक्षी किती आहेत ते. हे तुम्ही बसू शकतास, सर्व फिरू शकतास. आणि आता आम्ही हे सर्व गार्डन आहे तुमका दाखवतो, आम्ही पण बघतो आणि आम्ही क्रोकोडाईल बघूक जातो. आमच्या नशिबात असला तर क्रोकोडाईल आमका दिसत. आवाज आहे का? लय पक्षी आहेत. ये फ्रूट्स है. हाँ, हाँ वो सेतुर देखा. इसको बोलते हैं. हाँ. ये ग्रीन वाला है, इसमें लाल होता है, ब्लैक होता है. हाँ ब्लैक वाला देखा है ते. वाला भी है. आगे फार्म में ब्लैक वाला भी है. ये नया ग्रीन वाला है. ओके वो खट्टा मीठा होता है, ये स्वीट होता है. ओके. हाँ. क्रोकोडाईल बघूक जातो. जिया घासारशील हा उतारा. तर हे मगर बघू. बघा वर इलेली असतात मगर. आणि पक्षी किती हे टिट्ट्या टिवळे आमच्या गावात असतात. हे टिट्ट्या टिवळे. हे भावी ये पडशील नाही तर. खया मगर उगाच काय ते सांगू नका. दिसली. हे बघा हे काहीतरी हवलेले असतात. मस्त वाटतं यार. परबीनीले अमेरिकेसू हाय. आयुष्यात मगर दिसली बाबा. आगे किधर आहे? थोडस वरती आलेलं. अरे हा ती मगर आहे बाकी वरती आहे. ही बघ मगर. पण मुवमेंट करत नाही ती, त्यामुळे वाटत नाही. पाण्यामध्ये स्विम करते ती बघा. हा हे बघ. हे बघा चांगले का ना मग हे बघा पेवता. आणि आम्ही एवढ्या जवळसून बघतो म्हणजे ती कधी आहे आमच्यापर्यंत येऊ शकता स्पीडमध्ये. ही बघा. हैसून पण एक पॉइंट हा. हैसून पण दिसतील. ते झाड आडवायला मध्ये होय ना. त्या झाड आडवायला आणि थयच आता. हे बघा हे मगर बसली आहे. बघा हे बघा. चला तर आता आमच्या हे मगरी बघून झाल्यात आणि आम्ही आता जातो सनसेट बघू का. सनसेट पॉइंट का हे जवळ सनसेट पॉइंट हा. ते आम्ही जातो.
आमचे हे पर्यटक चालले आता. तर झाडीसून आम्ही हे मार्गक्रमण करतो. भाविक आमच्या जमत नाही. हा माझा बारक्या गेला. भाविक आमचा जमत नाही, डोळ्यात जातील म्हणता. वाकून पूर्ण जाऊचा लागता आणि आम्ही लव जिया काय झोपून पण येत आमचा. चला चला चला. आता आम्ही सनसेट पॉइंट काय लव आणि हा डॅम हा पूर्ण. आणि हे बघ काय खालतं ते माशांका खाऊ घालतं ते. हे बघा मासे आता आई शपथ मोठे आहेत मासे. हे लय जोरात पाणी पडता बापरे. आणि थैसून पाणी हाय येता. ह्या बघ आणि ह्या पाणी जाता. अरे ही नदी आहे. आमचं आहे डॅम बघून पण झालो आणि सनसेट बघून पण झालो. तर आता आम्ही आमच्या रिसॉर्ट जवळ जाऊ वळतो. हे सर्व रूम आहेत. एक रूम बघूया काय खोलून. तर आता हे आम्ही रूम बघून घेतो कसे आहेत ते. पण आमचं तो हमारा वो बहुत बड़ा है रूम. हाँ, वो फैमिली रूम है. हाँ फैमिली रूम है इसलिए वो बड़ा है. हाँ, ये कपल रूम है लेकिन इसमें +2 कर सकते हैं. +2 कर सकते जो फैमिली रूम है उसमें 4+2 होता है. हाँ, और हाँ. जो कपल रूम है उसमें 2+2 हो जाता है. मत 2 का पैसा कितना पर पर्सन के हिसाब से देना पड़ेगा. हाँ, उसका पर पर्सन एक्स्ट्रा चार्जेस है. ओके ओके. हाँ आप 2 कर सकते हो, 4 भी कर सकते हो. डिपेंड करता है आप हाँ. गेस्ट के प्रेफरेंस पे. ओके ओके. मैं लाइट स्टार्ट कर देता हूं. पण आई शपथ ह्याच्यात पण थंडगार आहे. अरे हरे रूम भारी वाटता. म्हणजे अक्षरशः मुंबईचे बेडरूम असतात ना तसे. आमचं लय आईस पैसा. मास्टर बेडरूम सारखं आपलं. हे पण आपल्याकडे लय झालं असता. हे कोण आहे दोघांना बसूसाठी हे. आणि व्ह्यू बघू त्याचा कसा आहे. तर कसं काय चांगलं गॅलरी आहे. पण चर्चे जाणे पण आले मोठे. हे पण बसूसाठी आई शपथ भारी खतरनाक आहे. हा हे बसूसाठी आहे. ही केवढी मोठी आहे बापरे. बाल्कनी मोठे आहेत. आणि हे राहून तुम्ही बघू शकता गार्डन व्ह्यू. हे गार्डन व्ह्यू आहे काय पूर्ण. मग काढलेला आहे. आपका रूम में भी जो है हैंड पेंटिंग. हाँ ओके. मतलब आपका जो फैमिली है वो ये रूम में आराम से रह सकते हैं. अरे आराम से हमारा फैमिली इधर रह सकता है. मस्त आहे. कपल साठी तर भारी सा. 2 किड है या 3 अडल्ट है तो ये रूम में आराम से रह सकते हैं. और बड़ा ग्रुप है तो वो जो फैमिली रूम है उसमें 4+2 या 4+4 तक होता है. 4 भी रह सकते हैं. उसमें वॉशरूम डबल आ जाता है. वो क्या वॉशरूम डबल है और एक रूम है उसमें जो बैठने के लिए चाय पानी के लिए. सीटिंग एरिया एक्स्ट्रा है उसमें. इसका कितना है चार्जेस. इसका 6500. 6500. उसमें 2 लोगों का लंच डिनर ब्रेकफास्ट. फार्म्स में हमने जो कंसेप्ट पूरा रिसोर्ट का रखा है कि एग्री टूरिज्म है. आप नेचर में रहने के लिए आ सकते हो. रूम की 4 दीवार के बाहर एक्सप्लोर करने के लिए बहुत सारी चीज़ें हैं. तो ये माइंड में रख के पूरा प्रॉपर्टी को डेवलप किया गया है कि जो सिटी के हेक्टिक लाइफ से परेशान है वो यहाँ पे 2-3 दिन का स्टे कर सकते हैं और नेचर और वाइल्ड लाइफ को एंजॉय कर. 8 वाजूच्या अगोदरच आम्ही हाय जेव गेलो आणि हाय जेवण रेडी आहे. आणि आज कोणसा जय जिनेंद्र कोणसा आहे काठियावाड़ी. काठियावाड़ी. तर आज हे काय आहे. काठियावाड़ी गुजराती ना. सर ये सेवैया है. सेवैया. ये भिंडी मसाला. भेंडी मसाला. बैंगन मसाला. बैंगन मसाला. बटर पराठा. बटर पराठा. ये पाव आएगा. ये भाजी पाव की. हाँ हाँ ये पाव आएगा. ये पाव भाजी का भाजी. ये पनीर भुर्जी. पनीर भुर्जी शाबाश. ये व्हाइट कड़ी. व्हाइट कड़ी. और इसमें खिचड़ी. खिचड़ी जी. दाल खिचड़ी वाला. आई शपथ खतरनाक जेवण आहे. दीपाली आहे भरून घेता बाबा. आणि अनलिमिटेड हा किती तुम्ही खाऊ शकता. जेवण आता आम्ही घेतलं आणि तुम्ही हे बघू शकता काय काय आता. ह्या बघा पनीरची भाजी पावभाजी वांग्याची भाजी भरता या भरता नाही वांग्याची भाजी आहे. भेंडीची भाजी आहे आणि ही सॅलड आहे आणि ही कढी आहे व्हाईट कढी. ती ह्या दाल राईस सोबत खायचा. दाल खिचडी बरोबर खायची. ही व्हाईट कढी जी बेसन आणि दह्यापासून बनता. आणि ही रोटी आहे बटर रोटी.
प्लस पाव पण हा आणि हे छास हे एवढे आम्ही भरून घेतलं कारण सर्व अनलिमिटेड आहे. ह्याचा एक फायदो हा 2000 रुपये पर पर्सनमध्ये तुमका जेवण, लंच, डिनर, ब्रेकफास्ट आणि ते पण व्हरायटी तुम्ही बघितला असाल. म्हणजे व्हिडिओचं हयच एंड करते. माका जेवचा व्हिडिओ लय मोठं झालो, तुम्ही लास्टपर्यंत बघलास, तुमचे मनापासून आभार. आणि अजून पण आमचो एक व्लॉग येणार आहे. आता ह्यो गुजरातचो आमचो दुसरो व्लॉग आणि अजून पण तिसरो व्लॉग येणार आहे. तो तुम्ही असंच बघत राहा आणि आमच्या फॅमिलीवर असंच प्रेम करा. तो आता नेक्स्ट व्हिडिओ तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. जेव्हा कोकण आपलाच असा, जेव्हा गुजरात पण आपलाच असा, तेव्हा अनिल फार्म हाऊस गिर जंगल रिसॉर्ट पण आपलाच असा, परत गिर जंगल सफारी पण आपलीच असा, परत देवलिया सफारी पण आता आपलीच असा आणि आपले सोमनाथ पण आपलेच असत. हर हर महादेव. जय हिंद, जय महाराष्ट्र.